नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्सनं. लग्नाला विरोध करणाऱ्या महिलेचा खून, आरोपीच्या आवळल्या मुसक्या. शिरशिंगेत उधळून लावली जमीन मोजणी, अधिकारी माघारी. आणि अखेर शेतकरी कर्जमाफीवर मुख्यमंत्री बोलले. आता पाहूया सविस्तर बातम्या. बाबा खूप बोर होतंय, काहीतरी नवीन फ्रेश ऑर्डर करा ना. माझ्याकडे एक सरप्राईज आहे. स्वाद गोकुळचा, आस्वाद परंपरेचा, गोडवा नात्याचा, गारवा आनंदाचा, गोकुळ आईस्क्रीम सोबती प्रत्येक क्षणाचा. गोकुळ आईस्क्रीम. सिंधुदुर्ग जिल्ह्याचं मिनी काश्मीर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या शिरशिंगे गावातील जैवविविधतेने नटलेली अब्जावधी रुपयांची सामायिक जमीन हडपण्याचा मोठा डाव काही धनाढ्य दलाल आणि महसूल अधिकाऱ्यांच्या संगनमताने सुरू असल्याचा खळबळजनक आरोप ग्रामस्थांनी केला होता. या पार्श्वभूमीवरती 20 मे रोजी भूमी अभिलेखकडून होणारी जमीन मोजणी उधळून लावण्यात आली आहे. शिरशिंगे येथील ग्रामस्थ तरुणांनी चाकरमान्यांनी ही मोजणी उधळून लावत पूर्वजांची संपत्ती कुणाच्या घशात घालू नका असं आवाहनही ग्रामस्थांनी केलं आहे. पाहूयात. त्यांनी ऑनलाईन पद्धतीने अर्ज केलेला आमच्या साईटवर भूमी अभिलेख. त्याच्यामुळे त्यांना मोजणीची तारीख मिळाली, ती ह्याच्या अगोदर पण एक तारीख मिळालेली, पण त्यावेळी आमचा संप असल्यामुळे ती झाली नाही. म्हणजे आता आजची तारीख त्यांना ऑफिशियल तारीख दिली होती. त्याच्याकरता जे संबंधित आहेत धारक, म्हणजे आता ह्या मोजणीकडे कसं असतं माहिती, जे सातबारातले जे सगळे लोक आहेत, त्या सातबारात मग किती लोक असू दे, 4 लोक असू दे किंवा 400 लोक असू दे, जे संबंधित सगळे सहधारक म्हणतात, त्या सहधारकांना नोटीस बजावणी केली जाते. प्रत्येक सहधारकाला नोटीस जी आहे ना, ती मिळणं कायदेशीर आहे. म्हणजे ज्यांना आपल्याला मिळाली नाही किंवा नाही तर तो कायदेशीर अर्ज घेऊ शकतो. आणि आमच्याकडनं कंपल्सरी नोटीस काढल्या जातात. फक्त एवढाच विषय की ह्यापैकी आम्ही साध्या पोस्टाने नोटीस पाठवतो. म्हणजे जी प्रक्रिया आहे रजिस्टर रेडीने केली जात नाही, साध्या पोस्टाने पाठवतो. त्याच्यामुळे त्याची पोस्ट वगैरे आम्हाला का मिळत नाही. कोणा मिळाली नोटीस किंवा नाही मिळाली त्याची पोस्ट वगैरे आम्हाला का मिळत नाही. आता आमच्या ऑफिसकडनं सगळ्यांना नोटीस डिस्पॅच झाले. जवळपास माझ्यावरती 700-800 नाव आहे सध्या. सगळ्यांना नोटीस डिस्पॅच आता सगळ्यांचं म्हणणं आहे की वॉरंटला मिळाली नाही. आता ज्यांना मिळाली नाही त्यांची नोटीस रिटर्न आल्या पाहिजे ऑफिसला ना, त्या जर चेक केल्या पाहिजे किंवा जर काढल्याच नसेल तर मग त्यांना काढल्या पाहिजे. आता हा ॲक्च्युअल सर्वेचा विषय. आता यांनी मोजणी टाकली आहे ते ॲक्च्युली जागेवर हजर पाहिजे, पण त्यांनी आपला पोलिसा वेळ करण्यासाठी मोजणी टाकली आहे ना. आता मला जागेवर जोपर्यंत येत नाही तोपर्यंत मला समजत नाही की म्हणजे जे सहधारक आहेत किंवा जो अर्ज आहे त्यांचं काय म्हणणं आहे. तर आम्ही ऑफिसमधून नोटीस पाठवतो. जागा लागलं समजतं की बाबा यांचा विरोध. आता तुम्ही लेखी एकच दिले तहसीलमध्ये, त्याच्यामुळे मला माहीत होतं पेपरमध्ये बातमी वगैरे होती त्याच्यावर की तुमचा विरोध आहे. त्याच्यामुळे जे अर्जदार आहे त्यांना पण मी कल्पना दिली की तुम्ही 9:30 जागेवर हजर राहा. तुम्ही हजर तसं नोटीसमध्ये पण लिहिलेलं आहे की ते हजर नसतील तर त्यांना मोदीची गरज नाही असं हे करून ते आम्ही करंट निर्णय करते. आता अजून पण आम्ही त्याची 10:30 वाट बघितली, पण ते अजूनपर्यंत हजर झालेले नाही. आता तुम्हाला काय याच्यात जर प्रॉब्लेम असतील तर तुम्ही मला किंवा शंका असतील तर तुम्ही मला विचारा. प्रॉब्लेम म्हणजे धरू नये आणि यापुढे असे आम्ही हे खपून घेतले जाणार नाही. आणि शिरशिंगे गावची एकही गुंठा जमीन आम्ही 32-1 मधून वगळून देण्याचाच विरोध करणार आहोत. आणि धडावडप होण्यासाठी आम्ही अजिबात त्याला परवानगी देणार नाही आहोत. जशी आमच्या पूर्वजांनी सामायिक जमीन एक ठेवली तसंच आम्ही एक राहून एकमुखी गावाने आम्ही हा निर्णय घेऊन आम्ही संपूर्ण गावाच्या एकमताने आम्ही संपूर्ण या मोजणीला आणि या गाव जमीन विक्रीला पूर्ण विरोध करत आहोत असं मी या सरपंच या नात्याने मी सर्वांना या माध्यमातून कळकळीची विनंती करतो. आणि खरोखरच परप्रांतीयांना म्हणो किंवा बाकी कुठल्याही बाहेरील व्यक्तीला आपण कधीच या पैशाच्या आमिषाला बळी पडून जमीन कमी किमतीला विकू नका. ही पूर्वजांची ठेव आहे. ही ठेव तुमच्या पुढील पिढीला नक्कीच चांगल्या कामी येईल. आणि आपला गाव असा एक राहून असाच गाव शाबीत राहिला. कारण जमीन राहिली तर गाव राहणार, गावाचं अस्तित्व राहणार, तर आम्ही राहणार, गावकरी राहणार, मंदिर राहील, समाज म्हणजे सर्वच राहील. त्याच्यामुळे जमीन विकणं हे चुकीचं आहे. ह्या याच्यात मी आपल्याला आवाहन करतो. आणि कोणी आमिषाला बळी पडून जमीन विकू नका. आणि यापुढे शासनाला पण मी या माध्यमातून सांगू इच्छितो की हा अशा मोजणीचे घाट घालू नका. कारण चुकीच्या पद्धतीने चुकीच्या मार्गाने केलेली मोजणी ही कायदेशीर होत नाही आणि ती कधी ना कधी खोटी ठरणारच आहे. आणि यापुढे मी परत एकदा विनंती करतो की कोणी जमीन विकू नका आणि आपल्या गावाला एक संधी राहून आपण गावाचा कारभार सुरळीत पाडावा ही विनंती. तर शिरशिंगे गाव हे आपल्या सह्याद्री पट्ट्यामध्ये बसलेलं आणि शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेले एक सुशिक्षित आणि सुंदर असं गाव.
आज जवळजवळ बघितलं तर एक 10-15 वर्ष 20 वर्ष आज या जमिनीचा इथं कुठे विक्रीचा आज घाट घातला जातोय. आम्ही प्रत्येक वेळोवेळी आम्ही गावाने त्याच्या संदर्भात निवेदनं दिली आहेत. त्याच्यामध्ये जुने जाणते आहेत, मंडळी आहेत, नारायण किंवा यांच्यासारखे जी बरीच मंडळी आहेत की त्यांनी बऱ्याच वेळा त्या लढा दिला. परंतु म्हणतात की जे धनाढ्य व्यक्ती आहेत आणि महसूल कार्यालयातील म्हणजे संबंधित जी यंत्रणा आहे त्याच्यामधील जे भ्रष्ट अधिकारी आहेत मग त्यांच्या संगनमताने आज कुठेतरी हा गाव कुठेतरी उद्ध्वस्त करण्याचं एक मोठा डाव टाकला जातोय. मग आज त्या निमित्ताने आज म्हणजे बऱ्याच वर्षांनी म्हणजे ज्या यांनी जवळजवळ 500-350 एकर जागा त्यांनी विक्री घेतलेली आहे मंगेश आरोसकर यांनी. तर त्याच्या संदर्भात आज 20 तारीखला प्रशासनाची म्हणजे भूमी अभिलेखकडनं एक नोटीस लागली होती गावाला. मग त्या गावाला म्हणजे त्या तारखेसाठी आज शिवाजी महाराजांचे मावळे म्हणून आज आम्ही सर्व गाव इथं एकत्र झालो होतो आणि त्यांना भूमी अभिलेखचे जे कार्य म्हणजे आले होते मोजणी अधिकारी तर त्यांना आम्ही पूर्ण गावाने इथं जाब विचारलेला आहे आणि ती अक्षरशः खरोखर आज पूर्ण गावाची प्रचिती आली की एकजुटीची प्रचिती आली की एकजुटीने एक दिलाने आज सर्वांनी ती मोजणी उधळून लावलेली आहे की आज आपल्या शिरशिंगे ग्रामदैव श्रीदेवी पावणेरवणात त्यांच्या साक्षीने उभे राहून ती आज कुठे मोजणी उधळली. खरं तर आज गावच्या एकीचं आज यश आहे. आज म्हणतात की गाव करेल ते राव काय करेल आणि खरोखरच आज इथं शिरशिंगे गावाने इथं दाखवून दिलेलं आहे की शिरशिंगे गावाने जर ठरवलं तर आज इथलं पान तिथं कुठे हरू शकत नाही ही वस्तुस्थिती आहे. आणि जर सर्वांनी जर तसं ठरवलं तर खरोखरच आपण त्या जे धनाढ्य व्यक्ती आहेत की जे भूमी अभिलेखमध्ये किंवा शासकीय केंद्रामध्ये जे साठेलोट चालू आहेत त्याच्यावर आपण नक्कीच कुठेतरी आळा घालू. आज आम्ही ग्रामस्थ सर्व एकजुटीने पुन्हा एकदा सांगतो की आम्ही सर्वांनी एकजुटीने पुन्हा एकदा आम्ही सर्वांनी एक प्रयत्न करतो आणि करणार आहोत की गावामध्ये जे आज बाहेरसून येणारे व्यक्ती जे आज कुठेतरी घुसतायत त्यांना आपण कुठेतरी आळा घालू. कारण आज तुम्ही जर बघताय की देश पातळीवर किंवा राज्य पातळीवर आज बलात्कार किंवा चोरीमारी यासारखे प्रकरणं घडतायत आणि आज मला एक विशेष म्हणजे महत्व सांगायचं आहे की आज आम्ही शिरशिंगे गाव एक म्हणून आज आपण इथं निर्णय घेतोय. पण जर समजा उद्या बाहेरचा गाव माणूस येऊन आज जर कुठे शिरशिंगे गावामध्ये वस्ती केली एखादं घर बांधलं शेवटी ती आपली प्रॉपर्टी आहे म्हणून कुठेतरी वस्ती करणार. उद्या आम्ही जे गावामध्ये जे निर्णय घेणार आज आम्ही गाव म्हणून पाळतोय पण उद्या ती बाहेरची व्यक्ती असेल ती गाव म्हणून तो जो का आपल्या गावाचा निर्णय तो पाळणार नाही तो उद्या कायद्यावर बोट घेणार. ही सगळ्यात आपल्या मोठ्याची गावाची लॉस आहे आणि ती आज आपण ओळखून आज कुठेतरी आपण पाऊल टाकलं पाहिजे. मी पुन्हा एकदा सर्व गावकऱ्यांना आणि जमीन मालकांना किंवा जमीन जे त्यांना विनंती करतो आणि सर्व एजंटांनाही मी आणि जे खरेदी विक्री म्हणजे विक्री घेणारे त्यांनाही आवाहन करतो की आज शिरशिंगे गाव हे सामायिक क्षेत्रामध्ये आहे. तिथे कुठल्याही प्रकारच्या जमिनीचा हिस्सा झालेला नाही. प्रत्येकाची अविभक्त असा तिथे वाटा आहे. त्याच्यामुळे आपण त्या भानगडीत पडू नका. आपल्या पैशाचा कुठेतरी गैरवापर तुम्ही करू नका एवढं मी आवाहन तुम्हाला करेन. स्टार्ट. श्री पावनाई देवीला वंदन करून असं ग्रामस्थाच्या वतीने आम्ही सांगतो शिरशिंग्याची जमीन 32-1 मधील आम्ही सामायिक जमीन धड्यापड न होता त्यांनी घाट घातलेला होता. आम्ही पूर्ण गावाने एक मताने आम्ही त्याला कुठल्याही पद्धती अभिषेक न जाता त्या आम्ही बळी पडणार नाही. आम्ही ती जमीन विकू त्याला देणार नाही. आम्ही त्याला घुसू देणार नाही. आमचा गावाचा पूर्ण एक मताने आमचा पूर्ण ठाम आहे. ज्याला कोणाला द्यायचं दिखलेली आहे त्याने आपलं पोट हिस्सा दाखवायचा. त्याच्यानंतर आम्ही त्याचं बघून आम्ही त्याला पाय घुसवायला आम्ही देणार नाही. या आमच्या गावाचा पूर्ण एक कळकळीची विनंती आहे. त्यांनी कोणी हकात त्याला असं कार्य करू नये असं गावाच्या वतीने आम्ही सर्वांना विनंती करतो. नमस्कार, मी प्रणित प्रकाश आडिलकर आणि सध्या उपअधिकारी कार्यालयाचा भुकरमाव पदावर आहे आणि आज मी म्हणजे शिरशिंगे येथे हजर आहे. जी मोजणी आहे म्हणजे पोलिसा मोजणी आहे शिरशिंगे गावाची. सर्वे नंबर आहे 32 हिस्सा नंबर 1 आणि त्याचे अर्जदार जे आहेत ते तारक मंगेश आरोडकर यांनी मोजणीसाठी पैसे भरलेले होते. त्याच्या अनुषंगाने मी आज आगाऊ मोठी नोटिसा काढून मी प्रत्यक्ष गावात हजर राहिलो आहे. परंतु गावात एकच बघता की सगळ्या गावकऱ्यांचं आहे या मुद्द्यासाठी विरोध केलेला आहे. त्यांनी त्यांचं लेखी म्हणणं पण तसं दिलेलं आहे आणि त्याचे काही मुद्दे आहेत की त्यांचं काही वाटप झालेलं नाही. सदर जमीन ही जवळपास 1700 एकरची जमीन आहे पूर्ण आणि त्याच्यात कोणताही सरसनिरस धडे वाटप असं झालेलं नाही. त्याच्यामुळे ते झाल्याशिवाय ही सदर मोजणी करता कामा नये किंवा ज्या संबंधितांना नोटीस बजावणी झालेली आहे आमच्या कार्यालयाकडून ती सगळ्यांना नोटीस मिळाली नाही असं त्यांचं म्हणणं आहे. आणि प्लस जो तिसरा त्यांचा विषय जो ही मोजणी आहे त्यांचा कायमच विरोध राहणार आहे. तर त्याच्या अनुषंगाने मी त्यांचा सगळे जबाब वगैरे घेतले पण त्यांनी घेतलेले आहे आणि तसा रिपोर्ट मी माझ्या कार्यालयात देणार आहे. बाबा आज येताना बासुंदी घेऊन या ना. अगं कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना. ऐकलं गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय. खरं सांगू मलाही खावीशी वाटतेय. पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
इंधन दरवाढीचा परिणाम आता थेट जीवनावश्यक वस्तूंवर व्हायला लागला आहे. पाहूयात. भाजीचे दर टमाटो 60-70 रुपये झाले आहे. फरक बी 240-280 दर वाढल्यामुळे इतर पण आता याचे दर वाढणार. लस्सी, कोल्ड्रिंक भरपूर दर वाढले, परवडत नाही आहे. भाजीपाला आहे, त्यानंतर मग फळं आहेत, हे देखील महाग झालेले आहेत. एकंदरीत भाजीपाला जो आहे तो देखील वाढलेला आहे. टोमॅटो असतील, नंतर पालेभाज्या असतील, हे सर्व महागलेलं आहे. त्यानंतर दूध 2 रुपयांनी महाग झाल्यानंतर आपण बघतोय की ताक असेल, दही असेल, लस्सी असेल, हे देखील महाग होण्याची शक्यता आहे. त्यामुळे पेट्रोल डिझेलचे दर हे अचानक वाढलेले आहेत आणि त्यानंतर महागाईचा फटका आता सर्वसामान्यांना बसत आहे. एकंदरीत आजपासून दूध 2 रुपयाने महाग झालेलं आपल्याला दिसतं आहे. पेट्रोल डिझेल वाढल्यामुळे दुधाचे दर 2 रुपयाने वाढले आहेत. पहिलं अमूल वाढलं 2 रुपये, नंतर आता आजपासून गोकुळचे दर वाढले आहेत. दर वाढल्यासोबत तरी भरपूर दर वाढले, परवडत नाही आहे. पैसे पण कमी पडत आहेत. जरा दर कमी व्हावेत, सगळे हीच आमचे आहे. आजपासून जे वाढलेले दर आहेत डिझेल, पेट्रोल आणि मिळत नसल्यामुळे आता हे पण महागाई भरपूर झाली आहे. त्याच्यात करून दूध दर वाढल्यामुळे इतर पण आता याचे दर वाढणार. लस्सी, कोल्ड्रिंक यांचे पण दर वाढवावे लागणार. त्यामुळे गिराईक पण थोडं कमी होईल. याच्यावर धंद्यावर पण परिणाम होणार. डिझेल आणि याच्यामुळे वाढल्यामुळे ते दर वाढलेले आहेत. त्याच्यामुळे आर्थिक हे नुकसान मोठं होणारच आहे. पालेभाज्या असे 30 रुपये 20 रुपये इकडे आहे. आणि मिरची 100-120. कांदा बटाटा काय आहे तेवढं काय. पहिले किती दर होते आणि आता किती दर आहेत? पहिलं म्हणजे कोथिंबीर 30 रुपयेपर्यंत होती, आता 50 रुपयेपर्यंत झाले आहे. टमॅटो 40 रुपये होता, आता 50-60 झाले. बिनीस 100-120 होता, आता 320-280 झाले. आणि कोबी 50-60 रुपये. पहिलं 30-40 रुपये होता, आता प्रत्येक किलोमध्ये 10 रुपये 20 रुपये वाढले. पेट्रोल डिझेल वाढल्यामुळे हे पेट्रोल डिझेलचं वाढलं ते पण झालं आणि भाजी पाऊस पडला ना त्याच्यात आर्थिक नुकसान झालं काय शेतकऱ्यांचे. त्यामुळे आता जो ह्या आधी देखील गॅस महाग झाला होता 900 रुपयांनी कमर्शियल. त्यामुळे सर्वसामान्यांना जी जेवणाची थाळी आहे ती वाढली होती. आणि त्यानंतर मग जे वडापाव, सर्वसामान्यांचा वडापाव होता तो देखील 20 रुपयांनी म्हणजे 20 रुपयांनी म्हणजे 15 रुपयाने. आता तुमच्या सावंतवाडीत कार क्राफ्ट घेऊन येत आहे खात्रीशीर कार सर्व्हिस. मारुती सुझुकी कार सर्व्हिसिंगचा मुंबई आणि ठाणे येथील 20 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव आता आपल्या सेवेसाठी सज्ज. पत्ता कार क्राफ्ट सर्व्हिसेस प्रायव्हेट लिमिटेड, प्लॉट नंबर 21, जुना मुंबई गोवा महामार्ग, चितारी हॉस्पिटल जवळ, कोलगाव भोम, सावंतवाडी. आजच अपॉइंटमेंट बुक करा. पंचायत समितीच्या बैठकीत लोकहिताच्या महत्त्वपूर्ण विषयांवर चर्चा सुरू असताना जिल्हा परिषद बांधकाम विभागाचा एक जबाबदार कर्मचारी आकडेमोड करण्यात व्यस्त होता. मोबाईलवर मटक्याचे आकडे पाहण्यात तो मग्न असतानाचा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती प्रचंड व्हायरल होत आहे. जिल्ह्याचे पालकमंत्री नितेश राणे यांनी अवैध धंद्यांच्या विरोधात घेतलेल्या कडक भूमिकेनंतर शासनातील कुंपण हप्ते खात असल्यानंच पुन्हा एकदा अवैध धंदे डोकं वर काढत आहेत. याचाच प्रत्यय आज सावंतवाडीच्या बैठकीत शासकीय कर्मचाऱ्याच्या रूपानं पाहायला मिळाला. सावंतवाडी तालुका पंचायत समितीची मासिक बैठक नुकतीच पार पडली आणि एक मोठी बातमी, मोठी घडामोड ही सावंतवाडी तालुक्यातनं या मासिक बैठकीतनं येते. एक अधिकारी जो आहे तो चक्क मटक्याचे आकडे बघताना निदर्शनास आला आहे. त्याचा व्हिडिओ जो आहे तो सध्या सोशल मीडियावर व्हायरल होताना पाहायला मिळतो. मी पंचायत समिती कार्यालयाच्या समोर आहे. जर बघितलं तर या जिल्ह्याचे पालकमंत्री नितेश राणे यांनी साधारणतः वर्ष होईल त्या गोष्टीला की अवैध धंद्यांच्या विरोधात मोहीम आखली होती. जिल्ह्यात तरुणांची होणारी देशोधडीला लागणारे तरुण, अनेकांचे संसार ज्या पद्धतीनं अवैध धंद्यामुळे देशोधडीला लागतात हे बघता अवैध धंद्यांवर मोठी कारवाई त्यांनी केली. कुठल्याही परिणामांची चिंता न करता त्यांनी ही धडक मोहीम आखली. स्वतः जाऊन या अवैध धंद्यांवर कारवाईसुद्धा केलेली आपण पाहिली. मात्र आज चक्क पंचायत समितीच्या बैठकीमध्ये एक अधिकारी मटक्याचे आकडे चेक करताना किंवा मटका घेताना पाहायला मिळतो. एवढी मस्ती अधिकाऱ्यांमध्ये येते कुठून हा प्रश्न या निमित्तानं निर्माण झालेला आहे. जिल्ह्यात पुन्हा एकदा अवैध धंदे डोकं वर काढतायत की काय अशा पद्धतीची चर्चासुद्धा या निमित्तानं पाहायला मिळते. कारण नितेश राणेंच्या भूमिकेनंतर काही अवैध धंदेवाईक
गोव्याच्या सीमेवर आणि काही जण खारेपाटणच्या सीमेवर जाऊन सामावलेल्या पाहायला मिळतात. आणि त्यातच आज पंचायत समितीच्या बैठकीत चक्क एक अधिकारी मटक्याचे आकडे चेक करताना पाहायला मिळतो. त्याचा व्हिडिओ आहे तो कोकण 7 लाईव्हच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत किंवा दर्शवणार आहोत, पण त्याची काही चित्र जी आहेत ती स्क्रीनवर तुम्हाला बघायला मिळतीलच काही वेळात. हा अधिकारी मटक्याचे आकडे पंचायत समितीच्या बैठकीमध्ये बघतोय, मटका घेताना तो पाहायला मिळतोय. एकीकडे जिल्ह्यात अवैध धंद्यांवर कारवाई केली जाते, मात्र पोलीस खातं आहे तेच कुठेतरी त्यांचंच कुंपण आहे, ते हप्ते खातं आहे. आणि याचमुळे मस्ती वाढलेली आहे या लोकांची. राजकीय पक्षांचे सुद्धा काही जे लोक आहेत त्यांचा सुद्धा छुपा पाठिंबा या अवैध धंद्यांना मिळतोय. आणि म्हणूनच आज अधिकाऱ्यांची मस्ती वाढते आणि पंचायत समितीच्या बैठकीत मटक्यांच्या आकडे बघण्यापर्यंत ही मंडळी पोचलेली पाहायला मिळतात. त्याच्यामुळे अशा या अधिकाऱ्यांवर तात्काळ त्यांचं निलंबन होणं गरजेचं, अशा पद्धतीची मागणी सुद्धा आता समाज माध्यमातून होताना पाहायला मिळते. कारण नुकती एक मोठी बातमी येते, आता पंचायत समितीची बैठक नुकती संपन्न झाली आणि यावेळी एक अधिकारी मटक्याचे आकडे स्क्रोल करताना पाहायला मिळतोय. जिल्ह्यात एकीकडे आपण अवैध धंद्यांवर कारवाई करत असताना एक अधिकारी पंचायत समितीच्या बैठकीत जर आकडे बघत असेल तर याकडे तुम्ही कसं बघता? आता नुकतीच सभा संपली आहे आणि आता संपल्यानंतर मला विषय कळाला आहे, त्यामुळे जे खाते प्रमुख आहेत त्यांच्याशी मी नक्कीच चर्चा करून यावर उत्तर देतो. तुम्ही पण काय सांगू इच्छिता? कारण अशा पद्धतीची मस्ती जर अधिकारी करत असतील तर काय आदर्श घ्यायचा तरुणांनी? हे जी काय विकृती आहे, आपण याला विकृती म्हणू, ही चुकीची विकृती आहे आणि त्याला नक्कीच त्याच्यावर कारवाई होईल. संबंधित डिपार्टमेंटशी बोलून, संबंधित अधिकाऱ्यांशी बोलून लवकरात लवकर आजच्या आज आम्ही जो काय असेल तो निर्णय आजच्या आज कळू. एकीकडे तिथल्या तरुणांचा विचार करता तरुण ज्या पद्धतीनं अवैध धंद्याकडे वळतोय, गांजा असेल, दारू असेल, या पद्धतीचा जो काही पुरवठा आहे तो जिल्ह्यातनं मोठ्या प्रमाणात होतो. मात्र पालकमंत्र्यांच्या भूमिकेनंतर त्याच्यावर आलेली बंधनं बघता त्यावर अशा पद्धतीनं जर एखादा अधिकारी पंचायत समितीच्या बैठकीत येऊन आकडे बघत असेल तर ही मस्ती वाढणार आहे. त्यामुळे ह्यांच्या नांग्या आजच ठेचणं गरजेचं आहे, अन्यथा भविष्यात याचे मोठे परिणाम सिंधुदुर्ग जिल्ह्याला, इथल्या युवकांना भोगावे लागतील एवढं मात्र नक्की. साटेलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स कणकवली रेल्वे स्टेशन लगत साकारत आहे समर्थ साई रेसिडेन्सी. 6 मजली रेरा रजिस्टर इमारत. तुमच्या घराचं स्वप्न आम्ही पूर्ण करणार. साईट पत्ता समर्थनगर रेल्वे स्टेशन नजीक, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग. भारतीय जनता पार्टी सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या वतीने 2 दिवसीय जिल्हा प्रशिक्षण वर्गाचं आयोजन करण्यात आलं आहे. हे प्रशिक्षण 23 आणि 24 मे 2026 रोजी चौके मारून इथं पार पडणार आहे. पाहूयात. आज एका विशेष अशा पत्रकार परिषदेसाठी सगळ्याच माझ्या पत्रकार मित्रांचं स्वागत करतो. माझ्यासोबत ज्या विषयावर आपण पत्रकार परिषद आयोजित केली आहे तो विषय आहे पंडित दीनदयाळ उपाध्याय प्रशिक्षण महाअभियान. आणि या अभियानाचे जिल्ह्याचे संयोजक प्रसन्न उर्फ बाळू देसाई माझ्यासोबत आहेत. त्याचे सहसंयोजक जिल्ह्याचे प्रमोद रावराणे जे जिल्हा परिषद सदस्य आहेत आणि पणन महामंडळाचे संचालक आहेत राज्य पणन महामंडळाचे. त्याचबरोबर संध्याताई तिरसे आहेत आमच्या जिल्ह्याच्या उपाध्यक्षा आणि या अभियानाच्या सहसंयोजक. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की भारतीय जनता पार्टी हा असा एक पक्ष आहे की ज्या पक्षामध्ये निरंतर काम अभियान हे सगळं सुरू असतं. आणि म्हणूनच निवडणुका जवळपास सगळ्या झाल्या. लोकसभा झाली, विधानसभा झाली, विधान परिषदेच्या काही निवडणुका आटपल्या, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका सुद्धा बऱ्यापैकी आटपल्या. आणि असं झाल्यानंतर सुद्धा भारतीय जनता पार्टीचे अभियान मात्र त्याच वेगाने निरंतर सुरू आहेत. तर त्यामधला एक महत्त्वाचा भाग म्हणजे पंडित दीनदयाळ उपाध्याय प्रशिक्षण महाअभियान संपूर्ण देशभरामध्ये आहे. तर या अभियानाअंतर्गत देशभरातील साधारणतः 75 लाखाहून जास्त भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना प्रशिक्षित करण्याचं हे अभियान आहे. आणि त्याची निश्चित अशी एक रूपरेषा राष्ट्रीय स्तरावर, प्रदेश स्तरावर निश्चित करण्यात आली आहे. आणि हे अभियान सुरू झाल्यानंतर त्याचा एक पहिला टप्पा जो होता तो मंडल स्तरावरील कार्यकर्त्यांना प्रशिक्षित करणं. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 1150 पेक्षा जास्त मंडळ आहेत. त्या सगळ्या महाराष्ट्रामधल्या सगळ्या मंडळांचे प्रशिक्षण वर्ग संपन्न झाले. आपण सिंधुदुर्गाच्या बाबतीत म्हटलं तर सिंधुदुर्गामध्ये 14 मंडळ आहेत. त्या 14ही मंडळांचे मंडल प्रशिक्षण वर्ग
जे निवासी होते, म्हणजे आज यायचं, आजचा संपूर्ण दिवस, एक रात्र आणि उद्या सकाळपर्यंत अशा पद्धतीचं निवासी प्रशिक्षण वर्ग होते, ते संपन्न झाल्याने जो काही आम्हाला अपेक्षित त्यांचा क्रायटेरिया दिलेला, त्यामध्ये साधारणतः 1115 जिल्ह्यातील मंडल स्तरावरील पदाधिकाऱ्यांनी या प्रशिक्षणामध्ये सहभाग घेतला. या प्रशिक्षणाचं एक वैशिष्ट्य असं आहे की केवळ आम्ही आकडेवारी काय सांगतो असं नाही, तर हे सगळं प्रशिक्षण त्याची नोंदणी ही भारतीय जनता पार्टीच्या राष्ट्रीय स्तरावरून आलेल्या सरळ ॲपद्वारे होते. म्हणजे प्रशिक्षण वर्ग कुठे आहे त्या ठिकाणच्या लोकेशनवर प्रत्यक्ष उपस्थित राहिला आहे असंच रजिस्ट्रेशन तिथे होतं. त्यामुळे या सगळ्या नोंदणीचा पण एक क्रायटेरिया होता. दुसरं, या नोंदणीचं एक शुल्क असतं आणि ते शुल्क सुद्धा ऑनलाईन पेमेंटने भरायचं होतं. म्हणजे मंडल प्रशिक्षण वर्गासाठी 100 रुपये शुल्क होतं, ते सुद्धा ऑनलाईन पद्धतीने. तर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आम्ही अशा ठिकाणी प्रशिक्षणं अरेंज केली होती की जिथे निवासाची व्यवस्था, हॉलची व्यवस्था आणि त्याबरोबर या सगळ्या तांत्रिक बाबी म्हणजे तंत्रज्ञानाच्या हिशोबाने आपण सगळ्या व्यवस्था केल्या होत्या. तो एक आमचा टप्पा पार पडला. आणि याचा पुढचा टप्पा जो आहे तो जिल्हा प्रशिक्षण वर्ग, म्हणजे जिल्हास्तरीय पदाधिकाऱ्यांसाठी प्रशिक्षण वर्ग. मंडल प्रशिक्षण जे झालं मंडल स्तरावरचं, त्यामध्ये 7 सत्र होती वेगवेगळ्या विषयांची, त्याचं प्रशिक्षण झालं, 7 होती. आता जिल्हा प्रशिक्षण वर्ग जो आहे त्याच्यामध्ये 11 सत्र आहे आणि हे प्रशिक्षण सुद्धा आज सुरू झाल्यानंतर 2 दिवस आणि 1 रात्र असं निवासी प्रशिक्षण आहे. जिल्ह्याच्या प्रशिक्षणामध्ये अपेक्षितांचा एक जो काही क्रायटेरिया होता, तर तो म्हणजे जिल्ह्याचे सगळे जिल्हा पदाधिकारी, मंडल अध्यक्ष, मंडल सरचिटणीस, विविध मोर्चा आणि आघाड्यांचे अध्यक्ष आणि सरचिटणीस, मोर्चा आघाड्यांचे अध्यक्ष सरचिटणीस, नगराध्यक्ष, जिल्हा परिषद अध्यक्ष, जिल्हा परिषदेचे पंचायत समितीचे सभापती, विषय सभापती आणि सभापती आणि काही निमंत्रित सदस्य. तर सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या जिल्हा प्रशिक्षण वर्गाची अपेक्षित संख्येची यादी आहे 142 आणि भारतीय जनता पार्टीच्या याच्याप्रमाणे जे अपेक्षित आहेत तेच उपस्थित राहणार. 142 लोकांचं प्रशिक्षण आहे. दिनांक 23 आणि 24 मे 2026 म्हणजे येणाऱ्या शनिवारी रविवारी हे प्रशिक्षण संपन्न होणार. या प्रशिक्षणाचं आणि हे प्रशिक्षण द नॅनीज ग्रँड रिसॉर्ट चौके मालवण, नॅनीज द नॅनीज ग्रँड रिसॉर्ट चौके मालवण या ठिकाणी होणार आहे. मगाशी मी म्हटलं तसं 11 सत्र यामध्ये आहे. ती 11 सत्र त्याचबरोबर उद्घाटनाचं एक सत्र आणि समारोपाचं एक सत्र, अशी टोटल 13 सत्र 2 दिवसामध्ये होणार आहेत. यामध्ये याचं उद्घाटन जे आहे ते सकाळी 10:30 वाजता जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय नितेशजी राणेसाहेब, प्रदेशाचे सरचिटणीस योगेशजी सागर, आमदार योगेशजी सागर, रायगडचे आमदार प्रशांतजी ठाकूर, या प्रशिक्षण अभियानाच्या महाराष्ट्राच्या सहसंयोजिका प्राध्यापक वर्षाताई भोसले, जिल्हा परिषदचे अध्यक्ष प्रमोद कामत, अतुलजी काळसेकर उपाध्यक्ष प्रदेशाचे आणि जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत आणि सगळेच पदाधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये उद्घाटनाचा कार्यक्रम होईल. त्यानंतर सकाळी 11 पासून सत्र सगळी सुरू होतील. तर यामध्ये पहिलं सत्र आहे ते देशासमोरील आव्हाने आणि निदानासाठी भारतीय जनता पार्टीचे प्रयत्न. तुम्हाला लिहून देतो. श्री योगेश सागर हे सत्र घेतील.
दुसरं सत्र आहे आपल्या सरकारची योजना आणि त्याची अंमलबजावणी. हे सत्र आमदार प्रशांत ठाकूर घेतील. तिसरं सत्र होणार आहे ते विचार परिवार. प्राध्यापक वर्षा भोसले हे सत्र घेतील. वैचारिक अधिष्ठानासाठी रामभाऊ माळगी प्रबोधिनीचे संचालक रवींद्र साठेजी येणार आहेत. त्यांच्या उपस्थितीमध्ये हे सत्र संपन्न होईल. भारतीय जनता पार्टीची कार्यपद्धती हा 5वा विषय आहे, 5वं सत्र आहे आणि ते अतुल काळसेकर त्या सत्राला मार्गदर्शन करतील. 6वं सत्र आहे कार्यकर्ता विकास, कार्यकर्त्याचं संगोपन आणि कार्यकर्त्याची जबाबदारी. हे सत्र अभिजित सामंत घेणार आहे. त्यानंतर संध्याकाळी सांस्कृतिक कार्यक्रम होतील. त्या ठिकाणी या सगळ्या उपस्थित अपेक्षितांमधून जी काही आपली कला सादर करतील त्यांचे सांस्कृतिक कार्यक्रम होतील. निवास होईल. दुसऱ्या दिवशी 7वं सत्र सुरू होईल. इतिहास आणि विकास हे सत्राचं नाव आहे आणि प्रमोद जठार हे सत्र घेतील. 8वं आहे भारतीय जनता पार्टीचा कार्यविस्तार. जयंत जाधव म्हणून गोव्यातले पदाधिकारी आहेत ते हे सत्र संपन्न करतील. 9वं सत्र आहे सोशल मीडिया, नमो ॲप, सरळ ॲप यांच्या सगळ्या विषय आहेत किंवा AI आहे. हे तंत्रज्ञानाबद्दल आहे. तर महाराष्ट्र प्रदेशाचे मीडिया इन्चार्ज जे नवनाथ बन आहेत, नगरसेवक नवनाथ बन, ते हे सत्र संपन्न करतील. 10वं सत्र आहे बूथ व्यवस्थापन, बूथचं व्यवस्थापन, ते राजेश शिरवाडकर हे सत्र घेतील. 11वं एक सत्र आहे ते एक विशेष कार्यकर्त्यांमधील नेतृत्व गुण विकसित करण्यासाठी आहे. त्याचं नाव आहे व्यावहारिक सत्र. पण त्यामध्ये उपस्थितांमधून 10 गट केले जातील आणि 10 विषय आहेत. जसं की वक्तृत्व आहे, भाषण आहे, बूथचं व्यवस्थापन, निवडणुकीचं व्यवस्थापन, जनसंपर्क, सोशल मीडिया, मीडिया व्यवस्थापन, अशा अनेक विषय जे कार्यकर्ता म्हणून लोकांना जे अपेक्षित आहेत कार्यकर्त्यांच्या, आणि त्या गटाचा एक प्रमुख नेमलेला आहे तो ते सत्र घेईल आणि तिथे गटचर्चा होईल. असं एक 2 तासाचं ते व्यावहारिक सत्र म्हणून होईल. हे कार्यकर्त्यांच्या व्यक्तिमत्व विकासासाठी उपयोगी पडणारं ते सत्र आहे. आणि त्यानंतर दुपारी 3:30 ते 4:30 या वेळामध्ये या अभियानाचा वर्गाचा समारोप होईल. या समारोपाला महाराष्ट्र प्रदेशाचे अध्यक्ष सन्मान्य रवींद्रजी चव्हाण साहेब, प्रमोदजी जठार आणि सगळी मंडळी उपस्थित राहतील त्या सगळ्या विषयात. आणि मग संध्याकाळी त्या वर्गाची सांगता होईल. उन्हाळी धमाका ऑफर श्री विनायक व्हील्स प्रायव्हेट लिमिटेड कुडाळ. सुझुकीच्या दुचाकी खरेदीवर आता मिळवा विक्रमी लाभ. ग्राहकांसाठी घेऊन आलो आहोत विशेष उन्हाळी सवलती, आकर्षक फायनान्स योजना, गाडीच्या किमतीवर 100% कर्ज उपलब्ध, नो हायपोथिकेशन सुविधेसह, व्याजदर फक्त 5.99% पासून सुरू. ऑफर 1 एप्रिल ते 30 एप्रिल 2026 पर्यंत वैध. नियम व अटी लागू. शेतकऱ्यांची कर्जमाफी नेमकी कधी होणार याबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस काय म्हणाले पाहूयात. आज राज्याच्या येत्या कृषीच्या खरीप हंगामाची हंगामपूर्व तयारीची बैठक आपण घेतली. त्याच्यापूर्वी राज्यस्तरीय जी बँकिंग कमिटी असते SLBC त्याची पण बैठक झाली. SLBCच्या बैठकीमध्ये एकूण कर्ज वाटपाच्या संदर्भात चर्चा झाली आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांना कर्ज कसं मिळू शकेल या संदर्भात सगळी त्या ठिकाणी तजवीज करण्यात आली. विशेषतः असं लक्षात आलं की साधारणपणे आपल्या ज्या जिल्हा सहकारी बँका आहेत आणि ग्रामीण बँक या मिळून 67% शेतकऱ्यांना कर्ज दिलं जातं आणि राष्ट्रीयकृत बँका या 26% शेतकऱ्यांना फक्त कर्ज देतात. DCC आणि ग्रामीण बँकेचा जो काही टार्गेटचा अचिव्हमेंट आहे ते 80%च्या वर आहे, पण राष्ट्रीयकृत बँकांचं मात्र 67% आहे. त्यामुळे आज अतिशय कडक शब्दामध्ये राष्ट्रीयकृत बँकांना हे सांगण्यात आलेलं आहे की त्यांनी 80%च्या वर टार्गेट पूर्ण केलं पाहिजे. दुसरं त्यांना हे सांगण्यात आलेलं आहे की
सिबिल ची मागणी कुठल्याही बँकेने करू नये या संदर्भात मी सगळ्या बँकांना सांगितलं की हेडक्वार्टरमधनं प्रत्येक ब्रँचला त्यांनी पत्र पाठवणे सांगितलं पाहिजे की क्रॉप लोन करता सिबिलची अट नाही. आरबीआयचेही अधिकारी होते, त्यांनी देखील त्याला पुष्टी दिलेली आहे आणि सिबिल करता कुठल्याही शेतकऱ्याची अडवणूक करायची नाही या संदर्भात आज आदेश आपण काढलेले आहेत. यासोबत या सगळ्या बँकांची कर्जमाफीच्या संदर्भात देखील आम्ही चर्चा केलेली आहे. जी काही आपल्याला कर्जमाफी करायची आहे त्या संदर्भात जुन्या अकाउंट्सवर जो काही त्यांनी हेअरकट घ्यायचा असतो त्या संदर्भात आणि एकूण त्याचं कर्जमाफीची माहिती ही कुठल्या फॉर्मॅटमध्ये त्यांनी द्यायची, कुठल्या फॉर्मॅटमध्ये आम्ही ती करायची या संदर्भातले एक डिस्कशन आज झालेलं आहे. आणि मला असं वाटतं की आम्ही कर्जमाफीच्या संदर्भात जो काही निर्णय घेतलेला आहे तो वेळेत पूर्ण करू शकू अशा पद्धतीनं त्याचंही नियोजन हे आपण केलेलं आहे. आपल्याला कल्पना आहे की महाराष्ट्रामध्ये विशेषतः सगळ्यात मोठा हंगाम हा खरीपाचा असतो, त्यानंतर रबी आणि मग उन्हाळी पीक लोक घेतात. साधारणपणे खरीपाचं क्षेत्र जे आहे ते 152 लाख हेक्टरचं क्षेत्र आहे आणि याच्यामध्ये साधारणपणे सगळ्यात मोठं क्षेत्र हे सोयाबीन आणि कापूस जवळपास 88 लाख हेक्टर त्या ठिकाणी असतं आणि बाकी मग इतर पिकं आहेत. ऊसही आपल्याकडे मोठ्या प्रमाणात आपण घेतो. आता जो काही यावर्षीचा खरीप हंगाम आहे याच्यामध्ये एक मोठं संकट जे आहे ते अल निनोचं संकट आहे. आज हवामान खात्याने जी काही त्या ठिकाणी मांडणी केली आहे त्याच्यामध्ये जे काही लॉंग टर्म ॲव्हरेज आहे पावसाचं तेच 88% असेल असा अंदाज त्यांनी वर्तवला आहे. पण हे 88% असलं तरी वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या पद्धतीचं ते असेल आणि विशेषतः पश्चिम विदर्भ आणि मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्राचा काही भाग यामध्ये त्याची तीव्रता अधिक जास्त असण्याची शक्यता आहे. त्या दृष्टीनं आजच्या खरीप हंगामाच्या बैठकीमध्ये आपल्याला हवामानाच्या अंदाजाच्या अनुसार प्लॅनिंग कसं करता येईल हा प्रयत्न आपण केलाय. विशेषतः साधारणपणे उतरत्या क्रमाने पाऊस असण्याची शक्यता जास्त आहे. जूनमध्ये येईल त्यापेक्षा कमी, जुलैमध्ये त्यापेक्षा कमी, ऑगस्टमध्ये आणि त्यापेक्षा कमी सप्टेंबरमध्ये असा हा प्राथमिक अंदाज आहे. त्यामुळे पावसाच्या 2 दिवसांमध्येही एक मोठं अंतर येण्याची शक्यता आहे ज्याचा स्ट्रेस हा पिकांवर त्या ठिकाणी पडतो आणि म्हणूनच जलयुक्त शिवारची कामं ही वेगानं करण्याचे आदेश आम्ही दिलेले आहेत की ज्यातनं पडलेला पाऊस जर आपण थांबवू शकलो तर किमान प्रोटेक्टिव्ह इरिगेशनमुळे हे जे काही पावसाचे 2 दिवस मधल्या जो स्ट्रेस येतो म्हणजे एकदा पाऊस पडला आणि 25 दिवस आला नाही, 24 दिवस आला नाही तर जो काही एक ताण तयार होतो, जो स्ट्रेस तयार होतो त्यामध्ये प्रोटेक्टिव्ह इरिगेशन करता आलं पाहिजे. या दृष्टीनं आपल्याला काय करता येईल अशा प्रकारचा प्रयत्न हा आपण या ठिकाणी केलेला आहे. आणि निश्चितपणे साधारण आपण जर बघितलं तर गेल्या काही वर्षातले जे अल निनोचे वर्ष आहेत त्यातलं विशेषतः 2015चं जे वर्ष आहे ते आपल्याकरता अधिक कठीण होतं कारण 2015च्या वर्षी मराठवाड्याचा जर आपण विचार केला तर तिथलं डेफिसिट हे जवळपास 39% होतं. 39 म्हणजे जवळपास 61%च फक्त त्या ठिकाणी पाऊस पडला होता आणि म्हणून अशा पद्धतीची परिस्थिती आली तर आपल्याला काय करावं लागेल याचंही प्लॅनिंग आता प्रत्येक जिल्ह्याला आपण अल निनोच्या संदर्भातलं प्लॅनिंग हे करायला दिलेलं आहे. त्या संदर्भात थोडे रेझिलियंट अशा प्रकारचं वाण आणि बियाणं आपण कसं उपलब्ध करून देऊ शकू याही संदर्भात आपली जी काही त्या ठिकाणी तो प्रयत्न आहे. साधारणपणे या सगळ्या ऍडवायझरीज नीट मिळतील हा देखील प्रयत्न आपण करतो आणि यातनं प्रशासन असेल आणि कृषी विद्यापीठं असतील आणि क्षेत्रीय यंत्रणा असतील यांना या परिस्थितीचा सामना करण्याकरता आपण तयार ठेवलेला आहे. त्यामुळे आमची ही पण विनंती असेल की पाण्याचा महत्तम किंवा ऑप्टिमम उपयोग आपल्याला कसा करता येईल अशा प्रकारचा आपल्याला प्रयत्न करावा लागेल.
पाणी कमी आहे असं समजून आपलं पिकांचं सायकल हे आपल्याला कसं नीट करता येईल त्या पद्धतीचा प्रयत्न आपल्याला केला पाहिजे. अर्थात जिथे विहिरींना पाणी आहे तिथे आपण वीज जी आहे ती उपलब्ध करून देतो आहोत. त्यामुळे त्या ठिकाणी समजा पावसात खंड पडला तर आपल्याला जी काही पिकं आहेत ती वाचवता येतील. आपल्याला माहिती आहे सिंचनाच्या संदर्भातही मोठ्या प्रमाणात आपण व्यवस्था उभ्या केल्या आहेत. बियाण्यांच्या संदर्भात आता आम्ही आढावा घेतला. प्रत्येक जिल्ह्यामध्ये आवश्यक त्यापेक्षा जास्त बियाणं उपलब्ध आहे आणि विशेषतः आता जवळपास 20.16 लाख मेट्रिक टनाची आपल्याला आवश्यकता आहे. त्याच्या अगेन्स्ट 28 लाख मेट्रिक टन एवढं आपल्याकडे बियाणं उपलब्ध आहे. यामध्ये सोयाबीन, कापूस, मका, भात, तूर, बाजरी इत्यादी बियाण्यांचा अगदी पुरेसा साठा आहे आणि आपला हा प्रयत्न आहे की सगळं बियाणं हे प्रमाणित बियाणं असावं. या दृष्टीनं साथी पोर्टल आपण तयार केलं आहे. साथी पोर्टलवर रजिस्टर्ड असलेलं बियाणंच विकत घेण्यात यावं अशा पद्धतीचा आपण शेतकऱ्यांना त्या ठिकाणी आग्रह करतो, जेणेकरून त्यांची जी काही फसवणूक आहे ती फसवणूक या ठिकाणी होणार नाही आणि त्या माध्यमातून शेतकऱ्यांना योग्य अशा प्रकारचं बियाणं त्या ठिकाणी मिळेल. खतांच्या संदर्भात साधारणपणे आपल्याला आता जे आवंटन आहे ते 48 लाख मेट्रिक टनाचं केलेलं आहे. त्यापैकी आता आपल्याकडे उपलब्ध हे 25 लाख मेट्रिक टन आहे. बाकी आपल्याला अपेक्षित आहे. यावर्षी विशेषतः जागतिक परिस्थितीमुळे हा जो काही खतांचा पुरवठा आहे त्याच्यावर स्ट्रेस असणार आहे. त्यामुळे त्याच्याकडे आमचं विशेष लक्ष असेल की कोणी खतांचा गैरवापर करत नाहीये. शेती व्यतिरिक्तच्या गोष्टींकरता, औद्योगिक गोष्टींकरता ही खतं वळवली जात नाहीये. याकडे आम्ही विशेष लक्ष ठेवणार आहोत आणि म्हणून कंप्लीट खत पुरवठा जो आहे या संदर्भात प्रत्येक रेक पॉइंटवर त्या ठिकाणी त्याचं जीआयएस मॅपिंग आम्ही करणार आहोत. त्या ठिकाणी त्याची व्हिडिओग्राफी आम्ही करणार आहोत. साधारणपणे प्रयत्न असा असेल की रेक पॉइंटवर ज्यावेळेस खत उतरतं त्यावेळी आपल्या विभागाचा माणूस तिथे उपलब्ध असलाच पाहिजे, जेणेकरून त्याची कंप्लीट ती जी काही अकाउंटेबिलिटी आहे ती अकाउंटेबिलिटी आपण त्या ठिकाणी करणार आहोत. आणि यासोबत एक साधारणपणे सातत्याने शेतकऱ्यांची त्या ठिकाणी तक्रार असते लिंकिंगची. म्हणजे तुम्हाला डीएपी पाहिजे तर त्याच्यासोबत या 4 गोष्टी घ्या, युरिया पाहिजे तर त्याच्यासोबत या 2 गोष्टी घ्या. या संदर्भात अतिशय कडक धोरण आपण घेतलंय. त्यातला जीआर आपल्या कृषी मंत्र्यांनी यापूर्वीच काढलेला आहे आणि यावेळेस रेकॉर्ड अशा पद्धतीनं आपण कारवाई केलेल्या आहेत आणि जवळपास 400 पेक्षा जास्त आपण लायसन्सेस रद्द केलेले आहेत किंवा सस्पेंड केलेले आहेत. त्यामुळे कुठेही लिंकिंगची तक्रार आली तर त्याच्यावर सस्पेन्शनची कारवाई जी आहे ती कारवाई आपण निश्चितपणे या ठिकाणी करणार आहोत. यासोबत बनावट बियाणं, खते आणि कीटकनाशकाच्या विरुद्ध बनावट जे आहे त्याच्या विरुद्ध एक मोठी तपासणी मोहीम ही आपण हातामध्ये घेतली आहे. नैसर्गिक आपत्तीची मदत देखील आपण मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी दिलेली आहे. आज आपण 4 महत्वाच्या गोष्टी लॉन्च केलेल्या आहेत. यामध्ये महाविस्तार 2.0 हा आपण एक ऍप आज त्याचं लॉन्चिंग केलंय. आपल्याला माहिती आहे की आता 40 लाख लोक महाविस्तार ऍपवर आपले आले आहेत. याचं नवीन व्हर्जन आहे, ज्या व्हर्जनमध्ये एक प्रकारे हा ऍप म्हणजे शेतकऱ्याच्या घरचा कृषी तज्ञ आहे. शेतकरी आपल्या भाषेमध्ये त्याच्यावर संदेश पाठवून उत्तर मिळवू शकतो. शेतकरी बोलून आपला एआय एजंट त्याला उत्तर देतो. त्यामुळे पूर्णपणे शेतकऱ्याला जी माहिती पाहिजे असेल, क्रॉपिंग पॅटर्न पासनं, कीड नियंत्रणापासनं किंवा पुढच्या काळामध्ये जी काही पिकांचे भाव आहेत त्याच्यापर्यंत 100% सगळी माहिती ही या महाविस्तार ऍपवर शेतकऱ्यांना उपलब्ध आहे. आणि याच्या व्यतिरिक्त आपण कॉलिंगची सिस्टीमही सुरू केलेली आहे. म्हणजे आता आपण शेतकऱ्यांना या ऍपवर त्यांच्या भागात पाऊस कधी पडेल हे पण करणार आहे, किती पडेल साधारणपणे त्याचा अंदाजही त्यांना येणार आहे. आणि या संदर्भात एक कॉलिंगची व्यवस्था पण आपण करतो की जो कॉल देखील त्यांना जाणार आहे. आणि साधारणपणे एआय आधारित कॉल असला
तर या इंटरॅक्टिव्ह कॉल असेल, हा जो AI एजंट आहे हा स्मार्ट एजंट असल्यामुळे जणू काही आपण त्या बाईशी किंवा माणसाशीच बोलतोय अशा प्रकारे त्यांना सगळ्या प्रश्नांची उत्तरं ही या कॉलच्या माध्यमातून किंवा या नंबरवर मिळू शकतील अशा प्रकारची व्यवस्था आपण केली आहे. याच्यासोबत क्रॉपसॅप ही देखील एक व्यवस्था आपण केली आहे. म्हणजे पिकाचा कुठल्याही स्टेजवर फोटो काढून याच्यावर जर अपलोड केला तर क्रॉपसॅपच्या माध्यमातून त्या क्रॉपिंग सायकलमध्ये त्या पिकाची परिस्थिती काय आहे, त्याच्यावर कीड येण्याची शक्यता असेल तर त्याची माहिती मिळेल, कीड आली असेल तर त्याच्या नियंत्रणाकरता काय केलं पाहिजे हे सांगितलं जाईल. त्या स्टेजला त्याला जर कुठल्या मायक्रोन्यूट्रियंटची आवश्यकता असेल तर त्याची माहिती दिली जाईल. एका फोटोने ही सगळी माहिती ही शेतकऱ्याला या क्रॉपसॅपच्या माध्यमातून आणि या ऍपच्या माध्यमातून मिळणार आहे. म्हणजे एक प्रकारे शेतकऱ्याला या संपूर्ण प्रक्रियेमध्ये एआयच्या मदतीने आणि सगळी 4 विद्यापीठं याच्याशी जोडलेली आहेत त्या एक्सपर्ट्सच्या मदतीने पाहिजे ती मदत आपण देणार आहोत. त्याचं लॉन्चिंग आपण केलंय. दुसरं आपण या ठिकाणी जो डिजिटल क्रॉप सर्व्हे DCS केंद्र सरकारने आता DCSची व्यवस्था केली आहे त्याचं आपण आज लॉन्चिंग केलेलं आहे. DCS मध्ये आपल्या मोबाईलने आपण आपल्या क्रॉपचा सर्व्हे जो आहे हा अपलोड करू शकतो. त्याच्यामध्ये ड्रॉपडाऊन मेन्यू आहे. कोणीही साध्यातल्या साधा शेतकरी तो करू शकतो. आमच्याकडे कोणी तपासणीला आलं नाही हे सांगता येणार नाही. अनेक वेळा कापसाच्या ऐवजी सोयाबीनचा विमा काढला जातो म्हणजे किंवा दुसऱ्याच पिकाचा विमा काढला जातो, असं आता करता येणार नाही. तर याच्यामध्ये कम्प्लीट आणि बॅकएंडला आपले जेवढे अॅग्री रेकॉर्ड्स आहेत हे सगळे रेकॉर्ड्स याच्यामध्ये असल्यामुळे एखाद्या व्यक्तीने या ठिकाणी DCSचा उपयोग केला की त्याच्या शेतीच्या माहितीसहित क्रॉपच्या माहितीसहित सगळी माहिती ही आपल्या जसं आपण 7/12 वर नोंद करतो तशी डिजिटल नोंद ही त्याची कंप्लीट त्या ठिकाणी होईल. त्यामुळे ज्या काही पुढे इन्शुरन्समध्ये अडचणी येतात, ज्या गडबडी होतात, या सगळ्या गडबडी याच्या माध्यमातून पूर्णपणे बंद होणार आहे. आणि जिथे काही ठिकाणं डोंगराळ भाग आहेत त्या ठिकाणी कनेक्टिव्हिटी नसते तिथे त्यांनी फोटो काढून नंतर कनेक्टिव्हिटीमध्ये येऊन जरी अपलोड केलं तरी ते अपलोड होणार आहे आणि जणू काही त्यांनी तिथेच अपलोड केलं अशा पद्धतीनं ते अपलोड होणार आहे. हे देखील आपण लॉन्च केलेलं आहे. दुसरं सेंट्रल बँक डिजिटल करन्सी आपण आज या ठिकाणी केलेली आहे. CBDC म्हणजे सेंट्रल बँक डिजिटल करन्सी म्हणजे आता शेतकऱ्याला त्याला जर एखाद्या योजनेचे जे पैसे आहेत ते त्याच्या वॅलेटमध्ये जाते आणि अप्रूव्ड वेंडर जो आहे त्यांनी जर ती गोष्ट विकत घेतली तर अप्रूव्ड वेंडरला त्याच्या वॅलेटमधनं ते पैसे मिळतील. त्यांनी जर घेतली नाही तर ते पैसे परत येतील. अशा पद्धतीनं DBTच्या पुढच्या म्हणजे डिजिटल करन्सीवर आता आपण गेलेलो आहोत. त्याचं पण आज लॉन्च आपण केलेलं आहे. आणि याच्यामध्ये एक अजून महत्वाची गोष्ट आहे, अलीकडच्या काळामध्ये आपण जे काही एक्सपोर्ट करतो त्या एक्सपोर्टमध्ये अनेक वेळा कंटेनर याकरता परत येतात की जो काही माल आहे त्याची ट्रेसेबिलिटी नसते. त्यामुळे आता आपण ब्ल्यूप्रिंट फॉर ट्रेसेबिलिटी इन क्रॉप्स अँड फ्रुट्स याचं लॉन्च केलेलं आहे. त्यामुळे नुसतं त्याच्या जो काही QR कोड आहे त्याच्यावर क्लिक केल्यानंतर कुठल्या जिल्ह्यातल्या कुठल्या तालुक्यातल्या कुठल्या शेतीमध्ये त्या ठिकाणी ते तयार झालेलं आहे. आंबा असेल तर कुठे तयार झालाय, कुठे त्याचं झाड आहे इथपासनं तर पलीकडच्या काळामध्ये त्यात काय काय वापरलेलं आहे इथपर्यंतचं सगळं सर्टिफिकेशन हे त्या डिजिटल ट्रेसेबिलिटीमध्ये उपलब्ध असेल. त्यामुळे त्याचा देखील एक मोठा फायदा जो आहे हा या ठिकाणी निश्चितपणे होणार आहे. मला असं वाटतं की या ज्या 4 गोष्टी आपण अनाऊन्स केलेल्या आहेत यामुळे शेतकऱ्यांना मोठा फायदा होणार आहे. तिसरं 5वं अॅग्रीस्टॅक आपण जे तयार केलेलं आहे आता सगळ्या योजना या अॅग्रीस्टॅकला आपण त्या ठिकाणी जोडलेल्या असल्यामुळे योजनांचा गैरफायदा कोणाला घेता येणार नाही आणि त्या माध्यमातून सगळ्या शेतकऱ्यांपर्यंत आपण त्याचा फायदा हा निश्चितपणे पोहोचवू शकू. शेतीशाळा आपण घेतल्या आहेत ज्याच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं प्रशिक्षण आपण केलंय. महाडीबीटी असेल त्याच्या माध्यमातून आपण जर बघितलं तर आतापर्यंत
25-26 मध्ये महाडीबीटीच्या माध्यमातून 91,649 कोटी रुपये आपण वितरित केले आहेत. 91,649 कोटी रुपये या ठिकाणी आपण वितरित केलेले आहेत आणि त्या माध्यमातून शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात आपण फायदा दिलाय. पीक विम्याच्या संदर्भात देखील नुकसान भरपाई दिली आहे. गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात सुरक्षा योजनेमध्ये आपण त्याची मदत देखील दिली आहे. आता या सगळ्या गोष्टी सांगून आपला फार वेळ या ठिकाणी घेणार नाही. सेंद्रिय आणि नैसर्गिक शेती करता आपण मिशन सुरू केलंय. त्यामध्ये देखील मोठ्या प्रमाणात आपल्याला फायदा मिळतोय. फलोत्पादन आणि कृषी प्रक्रिया याच्यामध्ये मला असं वाटतं की अतिशय चांगलं काम हे आपल्याकडे झालेलं आहे. स्मार्ट प्रकल्प असेल, नानाजी देशमुख कृषी समृद्धी प्रकल्प असेल, यामध्ये देखील आपलं काम अतिशय वेगाने चाललेलं आहे. आणि विशेषतः कृषी निर्यातीच्या क्षेत्रात आपल्या महाराष्ट्राने अतिशय चांगलं काम केलंय. देशातनं जी द्राक्ष निर्यात आहे त्याच्यामध्ये 94% निर्यात महाराष्ट्राने केली आहे. आंब्यामध्ये 73% निर्यात महाराष्ट्राने केली आहे. डाळिंबामध्ये 85% निर्यात ही महाराष्ट्राने केली आहे. केळीमध्ये 86% निर्यात ही महाराष्ट्राने केली आहे. कांद्यामध्ये 85% निर्यात महाराष्ट्राने केली आहे. आणि भाजीपाल्यामध्ये 10% निर्यात महाराष्ट्राचा वाटा आहे. आणि आंब्याच्या पल्पमध्ये 33% वाटा, म्हणजे जवळपास कृषी निर्यातीमध्ये पहिल्या क्रमांकावर आता आपलं महाराष्ट्र आहे आणि पुढे देखील ते राहावं अशा प्रकारचा आपला प्रयत्न आहे. शेती स्टार्टअपच्या संदर्भात आपण नुकतंच हॅकेथॉन घेतलेला आहे आणि त्यातनं नवीन स्टार्टअप्स कसे सुरू करता येतील हा प्रयत्न देखील आपण या ठिकाणी करतो. आणि विशेषतः एआयचा वापर करून उत्पादन खर्च 25% कमी कसा करायचा आणि उत्पादकता कशी वाढवायची याही संदर्भात आपलं काम चाललेलं आहे. या सगळ्या गोष्टींचा आज या ठिकाणी आढावा घेऊन आणि त्याचं प्लॅनिंग आम्ही केलंय. जसं मी सांगितलं की 2 गोष्टी यावर्षी मोठे चॅलेंजेस असतील. एक तर अल निनोमुळे कमी पाऊस आणि दुसरा जागतिक परिस्थितीमुळे खतांचं व्यवस्थापन, या 2 गोष्टी चांगल्या पद्धतीनं करण्याचा प्रयत्न आम्ही करू. माननीय कृषी मंत्री असतील, सगळ्या मंत्र्यांनी त्या ठिकाणी आपल्या भावना देखील व्यक्त केलेल्या आहेत, प्रश्न देखील मांडलेले आहेत, त्याची उत्तरं देखील त्या ठिकाणी देण्याचा प्रयत्न हा आपण केलेला आहे. सुपर बाजार कोऑपरेटिव्ह कणकवली, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एकमेव वातानुकूलित सुपर बाजार. पत्ता सुपर बाजार, मुंबई गोवा हायवे, SM हायस्कूल समोर, कणकवली. आपल्या अतूट विश्वासामुळेच आम्ही 25व्या वर्षात पदार्पण करतोय. बोरिवलीच्या संजय गांधी राष्ट्रीय उद्यानात एक विद्यापीठ व गृहनिर्माण प्रकल्प तयार करण्याचा प्रस्ताव एका भाजप कार्यकर्त्याकडून वन विभागाला देण्यात आला आहे. तसंच या उद्यानाचं नाव बदलून अटल बिहारी वाजपेयी पार्क करण्यात यावं असाही प्रस्ताव देण्यात आला आहे. वन विभागाकडून या प्रस्तावाचा विरोध करण्यात आला आहे. पाहूयात. दरम्यान या प्रस्तावावरून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते, युवासेना प्रमुख आमदार आदित्य ठाकरे यांनी भाजप कार्यकर्त्याला फटकारला आहे. वेडेपणा आणि हव्यासाला कोणतीही सीमा नसते. ज्या माणसानं हा प्रस्ताव मांडला आहे त्याची मानसिक स्थिती जर ठीक असेल तर त्याला तुरुंगात टाकलं पाहिजे आणि जर नसेल तर त्याला उपचारांची गरज आहे. संजय गांधी राष्ट्रीय उद्यानात विद्यापीठ आणि 5 लाख लोकांसाठी गृहनिर्माण प्रकल्प उभारण्याचा विचार करणं हे कल्पनेच्याही पलीकडचं आहे. पर्यावरणाची नासधूस करण्याचा कसला अट्टास आहे, आपल्या पृथ्वीबद्दल हा कसला द्वेष आहे. आम्हा मुंबईकरांना हे अजिबात नको आहे. आमच्या जंगलांना हात लावू नका आणि आमचं शहर उद्ध्वस्त करू नका, असं आदित्य ठाकरेंनी ट्विट केलं आहे. आरवा एंटरप्राइजेसची ब्रँडेड विक्री आणि विक्रीतील सर्व सेवा, लॉयड आणि शार्प ब्रँडचे AC, TV, फ्रीज, वॉशिंग मशीन उपलब्ध. आमचा पत्ता आरवा एंटरप्राइजेस, नाईक पेट्रोल पंप समोर, वागदे, कणकवली. संपर्क 9619 61 15 58 आणि 91 30 34 79 08. गोव्यात लग्नाला विरोध केल्याच्या रागातून एका 58 वर्षीय महिलेची निर्घृण हत्या करून सोन्याचे दागिने आणि मोबाईल लंपास करणाऱ्या फरार आरोपीला गुन्हे प्रकटीकरण शाखा कक्ष 4च्या पथकानं अटक केली आहे. सागर रमेश राऊळ असं अटक करण्यात आलेल्या आरोपीचं नाव असून पोलिसांनी त्याच्याकडून चोरीला गेलेला 1,11,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. पाहूयात. आरोपी सागर राऊळ याने फिर्यादीच्या लहान बहिणीकडे लग्नाची मागणी घातली होती. मात्र तिची आई शैला घाडी यांनी या लग्नाला तीव्र विरोध केला होता. याच गोष्टीचा राग मनात धरून आरोपी सागर यानं 19 मे रोजी शैला यांच्या घरात शिरून
शैला घाडी यांची निर्घुण हत्या केली आणि त्यानंतर गळ्यातील सोनसाखळी व मोबाईल चोरी करून फरार झाला. या प्रकरणी गोव्यातील बिचोलीम पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्ह्यानंतर बिचोलीम पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक विजय राणे सरदेसाई यांनी आरोपीबाबत शोधपत्रिका जारी केली होती. वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या सूचनेनुसार गुन्हे प्रकटीकरण शाखा कक्ष 4 कडून या गुन्ह्याचा समांतर तपास सुरू करण्यात आला. तपासादरम्यान तांत्रिक विश्लेषण आणि कौशल्यपूर्ण कामगिरीच्या जोरावर पथकानं आरोपी सागर रमेश राऊळ याला अटक केली आहे. या कारवाईनंतर पोलिसांनी आरोपीकडून चोरी केलेला 1,11,000चा मुद्देमाल जप्त केला असून पुढील कारवाईसाठी आरोपीला गोवा पोलिसांच्या स्वाधीन करण्यात आलं असल्याचं पोलिसांनी सांगितलं आहे. साटेलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स कणकवली रेल्वे स्टेशन लगत साकारत आहे समर्थ साई रेसिडेन्सी. 6 मजली रेरा रजिस्टर इमारत. तुमच्या घराचं स्वप्न आम्ही पूर्ण करणार. साईट पत्ता समर्थनगर रेल्वे स्टेशन नजीक, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग. कॉपी प्रकरणावरून जिल्हा परिषदच्या शिक्षण समितीच्या सभेत घमासान झालेलं पाहायला मिळालं. पाहूयात. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वैभववाडी तालुक्यामधील आदर्श विद्या मंदिर भुईबावडा या 10वीच्या केंद्रावर जी कॉपी प्रकरण झालं, हे कॉपी प्रकरण आजच्या जिल्हा परिषदेच्या शिक्षण समितीमध्ये जोरदार गाजलं. शिक्षण समितीचे सदस्य प्रमोद रावराणे यांनी हा विषय लावून धरला. खरं म्हणजे जिल्हा परिषदेमध्ये आता पदाधिकारी बसलेले आहेत. असं पदाधिकारी बसलेले असतानाही पदाधिकाऱ्यांच्या कानावर हा विषय आल्यानंतर घालणं आवश्यक होतं. कारण 10वीच्या बोर्डाने याबाबतची चौकशी करावी. 10वीच्या बोर्डाने ह्या सगळ्या प्रकरणाची चौकशी केली आणि त्यानंतर माध्यमिक शिक्षण विभाग जिल्हा परिषद सिंधुदुर्ग यांच्याकडे याची पुष्टी करा, चौकशी करा आणि त्याचा अहवाल 2 दिवसात पाठवा असं 13 मे रोजी प्राथमिक विभागाला हे पत्र देण्यात आलं. मात्र त्या पत्रासंदर्भात किंवा हा प्रकार घडला आहे ह्या संदर्भात माध्यमिक शिक्षण विभागाने कोणत्याही प्रकारची माहिती ही जिल्हा परिषदेचे अध्यक्ष किंवा शिक्षण सभापती आदी कोणालाही दिली नाही आणि तो विषय तसाच ठेवला. ह्यामुळे आजची सभा खूप गाजली. एवढा दिवस होऊन गेले आणि असं झालं असतानाही आपण ही माहिती पदाधिकाऱ्यांना का दिली नाही असा दाब यावेळी सर्व संतप्त सदस्यांनी माध्यमिक विभागाला विचारला. मात्र याचं काही उत्तर माध्यमिक विभागाकडे नव्हतं. प्रमोद रावराणेंचा असा आरोप आहे की ह्या पूर्ण प्रकरणाची चौकशी करण्यासाठी माध्यमिक विभागाचे उपशिक्षणाधिकारी जे आहेत श्री माने म्हणून संजय माने, या संजय मानेंना ह्या प्रकरणाची चौकशी करण्यासाठी त्यांच्याकडे त्यांची नियुक्ती केली आहे. मात्र त्यांची नियुक्ती केल्यानंतर आणि जे शिक्षण विभागाने माध्यमिक बोर्डाने जे पत्र पाठवले त्याच्यात त्यांनी असं म्हटलं की 2 दिवसात ह्याची चौकशी करा आणि अहवाल द्या असं पत्र 13 मेला या ठिकाणी पोचलेलं आहे. आणि लगेच 14 मेला माने यांची नियुक्ती त्याची ह्या प्रकरणाची चौकशी करावी यासाठी केली होती. मात्र माने हे अद्यापपर्यंत त्या ठिकाणी पोचलेले नाहीत. त्या पत्रात नमूद आहे की तुम्ही त्या ठिकाणी जावं आणि त्या केंद्रावर जाऊन प्रत्यक्ष सगळ्याची पाहणी करावी असं त्यांना म्हटलेलं होतं. मात्र ते अद्याप तिथे पोचले नाहीत. हाही विषय आजच्या सभेत समोर आला. त्यामुळे सर्वच सदस्य अजून संतप्त झाले आणि संतप्त सदस्यांनी अक्षरशः माध्यमिक शिक्षण विभागाला धारेवर धरलं. खरं म्हणजे माध्यमिक शिक्षण विभागाची स्थिती अशी आहे की याला स्वतःचा शिक्षणाधिकारी नाही आहे. याच्यापूर्वी जे शिक्षणाधिकारी होते त्यांच्यावर बऱ्याच तक्रारी आहेत त्यांच्या आणि त्यांची चौकशी सुरू आहे. त्यामुळे या माध्यमिक शिक्षण विभागाचे शिक्षणाधिकारी म्हणून देवगडच्या सहाय्यक गट शिक्षण अधिकाऱ्यांकडे जबाबदारी आहे आणि हे मालवणचे जे सहाय्यक गट शिक्षणाधिकारी आहेत माने म्हणून त्यांच्याकडे उपशिक्षणाधिकारी अशी जबाबदारी आहे. आणि बरीच प्रकरणं ह्या माध्यमिक विभागाकडे तशीच रखडून राहतात आणि रखडून राहिलेली आहे असे आरोपी आहेत. त्यामुळे आजच्या सभेत सदस्य प्रमोद रावराणे यांनी तर एवढं गंभीर आरोप प्रशासनावर करताना या ठिकाणी जे काही शिक्षक आहेत ज्यांची नावं आलेली आहेत या कॉपी प्रकरणात, या कॉपी प्रकरणातील शिक्षक हे सर्व बाहेरचे आहेत आणि हे बीड प्रमाणे इथे करू इच्छित आहेत. आणि सिंधुदुर्ग जिल्हा जो शैक्षणिकदृष्ट्या खूप पुढारलेला जिल्हा आहे
या ठिकाणी 10वीचा असो 12वीचा असो हा निकाल खूप चांगला लागतो. मात्र हा चांगला लागलेला निकाल याला काहीतरी गालबोट लागावं आणि जिल्ह्याचं नाव लौकिक जावं असा हे प्रयत्न बाहेरचे शिक्षक करत आहेत. त्यामुळे ह्यांची सखोल चौकशी करावी, ह्यांच्यावर कडक कारवाई करावी अशी त्यांनी मागणी केली आहे. त्याचबरोबर हे जे आदर्श विद्यामंदिर आहे, या आदर्श विद्यामंदिरावर खूप ग्रामीण भागातील गरीब गरजू असे विद्यार्थी अवलंबून आहेत. त्यामुळे ह्या प्रकरणामुळे ह्या भुईबावडा या आदर्श विद्यामंदिर भुईबावडा या शाळेचं जे केंद्र आहे 10वीचं केंद्र आहे, 10वीचं केंद्रही जाऊ शकतं आणि शाळेची मान्यताही रद्द होऊ शकते. आणि असं झालं तर या इथल्या ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांवर त्याचा फार मोठा परिणाम होऊ शकतो, त्यांना खूप त्रास होऊ शकतो. त्यामुळे जर असं काही झालं तर आपण गप्प बसणार नाही असा इशाराही प्रमोद रावराणेंनी यावेळी दिलेला आहे. शिक्षण सभापती प्रितेश राऊळ याचबरोबर सर्वच शिक्षण समितीचे सभापती सदस्य यांनी हा सगळा विषय गांभीर्याने घेतला आहे आणि प्रशासनानेही तेवढाच गांभीर्याने घ्यावा आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याची होणारी बदनामी, अशा काही घटनांमुळे होणारी बदनामी थांबवावी असा इशारा दिला आहे. लहू माडेश्वर, कोकण सात लाईव्हसाठी सिंधुदुर्ग नगरी. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. लग्नाला विरोध करणाऱ्या महिलेचा खून, आरोपीच्या आवळल्या मुसक्या. शिरशिंगेत उधळून लावली जमीन मोजणी, अधिकारी माघारी. आणि अखेर शेतकरी कर्जमाफीवर मुख्यमंत्री बोलले. बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पाहत राहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज. कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह. धन्यवाद.